आज मी घेऊन आलेले आहे थालीपीठाची रेसिपी। याला रेडी टू ईट थालीपीठही म्हणू शकता, कारण यामध्ये वापरलेली जी पिठं आहेत ती भाजणीची नसून आपल्याकडे जी अवेलेबल असतात ती डायरेक्ट पिठं मी याच्यामध्ये वापरलेली आहेत। चला तर मग बघूयात झणझणीत थालीपीठाची रेसिपी। सर्वात आधी थालीपीठामध्ये जे वाटण वापरलं जातं ते आपण इथे तयार करून घेऊयात। त्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत। तर हे सर्व पदार्थ आपल्याला इथे कुटून घ्यायचे आहेत बारीक। आणि त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे, तीही आता इथे कुटून घ्यायची आहे। तर ठेचा इथे आता आपला तयार झालेला आहे आणि आता एका परातीमध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, तसेच 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि पुन्हा 2 वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे। तर यामध्ये आता आपल्याला धनेपूड 1 चमचा टाकायची आहे, 1 चमचा हळद टाकायची आहे। तयार केलेलं वाटण हिरव्या मिरचीचं तेही याच्यामध्ये टाकायचं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हळूहळू याच्यामध्ये पाणी टाकून याचं एक गोळा तयार करून घ्यायचा आहे। इथे मी धपाट्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे। तर हा असा गोळा इथे बनवलेला आहे आणि आता हा मर्दून पूर्ण तयार करून घेत आहे। पीठ मळून तयार झालेलं आहे आणि आता याचे आपण बारीक गोळे करून घेऊयात। साधारण 9 ते 10 बारीक गोळे याचे तयार होतात। आता पोळपाटावर ओला रुमाल घेऊन आपण धपाटे थापून घेऊयात। इथे मी पाण्यामध्ये रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि आता याच्यावर धपाटे थापून घेऊयात। धपाटे थापून झाल्यानंतर याच्यामध्ये 4 होल करायचे आहेत, ज्यामुळे धपाटे हे व्यवस्थित भाजून निघतात। रुमाल व्यवस्थित उचलून आपल्याला तव्यावर उलटा करायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे। तर आता या धपाट्याला तेल लावून हे दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि धपाटे भाजताना उलटण्याने त्याला दाबायचं आहे, जेणेकरून धपाटे व्यवस्थित भाजून तयार होतात आणि त्याला छान सोनेरी डागही पडतात। तर धपाटे व्यवस्थित भाजून तयार झालेले आहेत। तर अशाच प्रकारे आपण दुसरा धपाटाही बनवून घेणार आहोत। तर इथे तुम्ही बघू शकता की पुन्हा रुमाल ओला करून त्याच्यावर मी हे धपाटे थापून घेत आहे। तर इतकी ही धपाट्याची सोपी रेसिपी आहे। कुठलेही भाजणीचं पीठ मी इथे घेतलेलं नाही आहे आणि तरीही हे धपाटे खायला खूप छान आणि रुचकर आणि चविष्ट असे लागतात आणि मिरची घातल्यामुळे छान टेस्ट येते, त्याला झणझणीत असे धपाटे आपले इथे तयार होतात। तर खूप सोपी रेसिपी आहे, तर तुम्हीही करून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा। पुन्हा भेटू अशाच एका चविष्ट आणि झणझणीत रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।